नमस्कार. आज आपण नागपंचमीसाठी खास पारंपरिक अशी एक रांगोळी पाहणार आहोत, ज्यासाठी आपल्याला 5 ते 5 ठिपके द्यायचे आहेत आणि ही रांगोळी चारही दिशेनी 4 नागजोडींची रांगोळी आहे. तर रांगोळी पूर्ण पहा आणि जर तुम्हाला रांगोळी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याबरोबर बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर रांगोळी पूर्ण पहा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला रांगोळी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर सुधाच फूड रेसिपी हे देखील माझं चॅनल आहे, त्याला देखील अवश्य भेट द्या. त्या चॅनलवरती वेगवेगळ्या रेसिपीज दाखवल्या जातात आणि या चॅनलवरती वेगवेगळ्या रांगोळी. परत भेटूयात. बाय बाय.